तर रत्नागिरी जिल्ह्यातही पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत। 10 दिवसांच्या विश्रांतीनंतर पाऊस परतलाय। 24 तासात जिल्ह्यात 46 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे। कालपासून पडणाऱ्या पावसामुळे नद्यांच्या पातळीत वाढ झाली। गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 46.90 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। सर्वाधिक पाऊस खेड तालुक्यात 94.42 मिलीमीटर इतका झालेला आहे। दापोली, चिपळूण आणि मंडणगड तालुक्यात 50 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद। बाव नदी सुद्धा सध्या दुथडी भरून वाहते। रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत। 10 दिवसांच्या विश्रांतीनंतर हा पाऊस परतलेला आहे। तर 24 तासात जिल्ह्यात 46 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे।